कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातून गुहागर तालुक्यातील शिक्षक आपल्या पत्नीसह गावाला जाताना बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली आणि या घटनेने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली होती। गुहागर येथे शिक्षक म्हणून कार्यरत असलेले ज्ञानेश्वर काळूराम चव्हाण हे आपल्या पत्नी आणि 2 मुलांसह मूळ गावी म्हणजेच हिंगोली येथे गणपतीसाठी मंगळवारी निघालेले होते। मात्र वाटेत ते बेपत्ता झाले आणि गणेशोत्सवासाठी गावाकडे गेले, मात्र कोणताही संपर्क झाला नाही। पोलिसांनी सीसीटीव्ही तपासल्यानंतर याचा आता उलगडा झालाय। गावी निघालेल्या ह्या कुटुंबातील पती पत्नी यांचा संपर्क तुटला आणि त्यांचा कॉलही लागत नव्हता। ते गावी पोहोचले नाहीत, त्यामुळे गावातील नातेवाईक, गुहागर येथील मित्रमंडळी, नातेवाईक हे सगळे चिंतेत पडले होते। 2 दिवस अवघी पोलीस यंत्रणा युद्ध पातळीवरती कामाला लागली। मात्र काल गुरुवारी गुहागर पोलीस ठाण्यामध्ये माहिती प्राप्त झाली असून हे कुटुंब गोंदवले येथील महाराजांच्या मठामध्ये सुखरूप असल्याची माहिती कळली आणि सगळ्यांनीच सुटकेचा निश्वास सोडला। ही माहिती संबंधित पोलीस यंत्रणेनं गुरुवारी सकाळी गुहागर पोलिसांना दिली। महाराजांच्या मठाबाहेर तो नंबर असलेली बोलेरो गाडी दिसली आणि त्यांचा तपास लागला आणि ते सुखरूप असल्याचं स्पष्ट झालं। या सगळ्याबाबत गुहागर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या व्यक्तीने आपण गोंदवले येथे मठामध्ये 2 दिवस थांबणार आहोत याची त्यांनी कोणतीच कल्पना जवळच्या मित्रमंडळींना किंवा घरी नातेवाईकांनाही दिली नव्हती। त्यामुळे 2 दिवस मोठा गोंधळ उडालेला होता। अखेर त्यांच्या एका मित्रानं गुहागर पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता तक्रारीची नोंद केली आणि त्यांची त्यानंतर शोधाशोध सुरू झाली होती। नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाण। गणपती उत्सवाच्या सुट्ट्या पडल्यामुळे आणि काल आम्ही रत्नागिरीहून गावाकडे जात असताना अचानक त्या कुंभारली घाटाच्या त्या ठिकाणी पावसामध्ये आमचे मोबाईल भिजला आणि भिजल्या कारणामुळे निघालो त्यावेळेला बघतो तर मोबाईल स्विच ऑफ झालेला। दोन्ही मोबाईल काही ओपन झाले नाही आणि दरम्यानच्या काळात आता काय करावं काय नाही काही समजत नव्हतं। आणि येत असताना रस्त्यामध्ये आम्ही नेहमीप्रमाणे या ठिकाणी गोंदवले एक आमचं एक श्रद्धास्थान आहे, या ठिकाणी आम्ही नेहमी येत असतो आणि इथं आल्यानंतर एक हॉल्ट केला आणि हॉल्ट केल्यानंतर की आता आपण घरी जायचं ह्या उद्देशानंच असं आम्ही आता निघालो होतो। परंतु दरम्यानच्या काळामध्ये सर्व माझे मित्र बांधव आणि नातेवाईक आणि सर्व माझी सर्व काळजी करत होते आणि कोणाशी कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे मला या ठिकाणी बऱ्याच सर्वांना त्रास झाला। मी क्षमा मागतो सर्व यंत्रणेचा आणि सर्व काळजी करत होते त्याची मला जाणीव आहे आणि मी या ठिकाणी माझ्या कुटुंबासमोर अगदी व्यवस्थित आणि सुखरूप आहोत। धन्यवाद। मंगळवारी 26 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजता चिपळूण परिसरामध्ये असताना त्यांचा शेवटचा संपर्क झाला होता। त्यानंतर मात्र त्यांचे दोन्ही मोबाईल फोन बंद येत असल्यानं कुटुंबाची चिंता अधिक वाढली। त्यांच्याबरोबर त्यांचे 2 लहान मुलंही होती। कार घेऊन ते निघाले होते आणि त्यांच्या गाडीचा क्रमांक, गाडीचा फोटो, या सगळ्या कुटुंबाचे फोटो, ही सगळी माहिती पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, पंढरपूर पोलीस यंत्रणेला माहितीसाठी गुहागर पोलिसांनी दिलेली होती। गणेशोत्सवासाठी आपल्या कुटुंबासह गावी जाण्यासाठी चव्हाण गुरुजींनी गुहागरहून प्रवास सुरू केला होता। मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास ते चिपळूणला पोहोचले होते। त्यानंतर त्यांचा फोन बंद येत होता आणि अजूनही त्यांच्याशी कोणताही संपर्क होऊ शकलेला नव्हता। त्यांचं कुटुंबीय त्यांना शोधण्यासाठी हिंगोलीहून निघालेलं होतं। गुहागर तालुक्यातील पोमेंडी सांगळेवाडी येथील शाळेवरील शिक्षक म्हणून ते कार्यरत असलेले ज्ञानेश्वर काळूराम चव्हाण हे आपल्या पत्नी आणि 2 मुलांसह गावी हिंगोली येथे गणेशोत्सवासाठी निघाले होते। त्यांच्या शेजारी राहणारे शशिकला विश्वकर्मा यांना सांगून त्यांच्याकडे घराची चावी देऊन त्यांच्या बलेनो गाडीसह ते निघाले होते। त्यांची गाडी कुंभारली घाट माथा इथून सायंकाळी 5:15 वाजता पुढे सातारा दिशेने पास झालेली सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यामध्ये दिसत होती। परंतु पुढे त्यांची कार कुंभारली घाटमाथा इथून पुढे जाऊन नक्की कोणत्या दिशेने गेली आणि त्यांचं नेमकं काय झालं याबाबत नेमका खुलासा पोलिसांना होत नव्हता। बेपत्ता व्यक्तींचा घरून निघतानाच मोबाईल बंद असल्याबाबत शेजारी राहणाऱ्या व्यक्तीला सांगितलं होतं, तरी मोबाईल सीडीआर काढून आणि सोबतच सातारा जिल्ह्यातील सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं पुढील तपास सुरू होता आणि हा तपास सुरू असतानाच गोंदवलेकर महाराजांच्या मठाबाहेर त्यांची गाडी आढळल्यानं त्यांचा शोध लागला। त्यांच्याकडे संबंधित पोलीस यंत्रणेने देखील संपर्क केला असून ते सगळे सुखरूप असल्याची माहिती गुहागर पोलिसांनी आता दिली आहे। अखेर सातारा येथील ग्रामस्थ, गुहागर पोलीस आणि त्यांच्या मित्र परिवाराला यश आलेलं असून शिक्षक कुटुंब बेपत्ता झाल्याचं कळताच हिंगोली पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल विजय चव्हाण यांनी गुहागर पोलीस यंत्रणेसह आपल्या मित्र परिवारामध्ये देखील फोन करून शोध घेण्यासाठी आवाहन केलेलं होतं। अखेर हे कुटुंब सुरक्षित आहे आणि त्यांचा पोलिसांनी शोध लावलेला आहे। कोकण कट्टा न्यूज,
गुहागर, रत्नागिरी.